नमस्कार, मी ॲडव्होकेट अमृता साळुंके. आज आपण रीडेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये सेल कंपोनंट रेरामध्ये कसे रजिस्टर करायचे ते बघणार आहोत. रेराने यावर्षी अनेक नियम बदलले आहेत म्हणण्यापेक्षा जास्त स्ट्रिक्ट केलेले आहेत. रीडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट किंवा गव्हर्नमेंट अथॉरिटीजचे प्रोजेक्ट, जसं म्हाडा आहे, अशा कुठल्याही गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनचे प्रोजेक्ट किंवा रीडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट रेरामध्ये रजिस्टर करण्यासाठी रेरा अथॉरिटीने नवीन गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. या गाईडलाईन्समध्ये तुम्ही या पर्टिक्युलर प्रोजेक्टमध्ये तुमचा जो सेल कंपोनंट आहे तो रेरामध्ये रजिस्टर करणं गरजेचं आहे. यामध्ये पर्टिक्युलरली नव्याने आता आपल्याला काही एनओसीज देणं गरजेचं आहे. या एनओसीजमध्ये गव्हर्नमेंटच्या प्रोजेक्टसाठी काही एनओसीज ज्या प्रमोटरच्या नावावरती किंवा गव्हर्नमेंटच्या नावावरती कन्स्ट्रक्शनचे राईट्स ट्रान्सफर झालेले आहेत, अशा एनओसीज रेराच्या वेबसाईटवरती अपलोड करणं गरजेचं आहे. या पर्टिक्युलर या एनओसीमध्ये त्या प्रमोटरचं किंवा गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनचं जे कन्स्ट्रक्शन टेक ओव्हर करणार आहेत त्यांचं नाव नमूद असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे रीडेव्हलपमेंटमध्ये जो सेल कंपोनंट असतो तो रजिस्ट्रेशन करताना त्या डॉक्युमेंट्समध्ये प्रमोटरचं नाव, डेव्हलपरचं नाव किंवा रीडेव्हलपमेंट जे करत आहेत त्या डेव्हलपरचं नाव या डॉक्युमेंट्समध्ये नमूद असणं गरजेचं आहे. मग ते कुठल्या MOU थ्रू असेल किंवा डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट थ्रू असेल किंवा त्यांच्यामध्ये काही म्युच्युअल अंडरस्टँडिंगनी ॲग्रीमेंट्स झाले असतील त्यामध्ये असेल, अशा कुठल्याही डॉक्युमेंटमध्ये जिथे आपण या रीडेव्हलपमेंटसाठी डेव्हलपमेंटचे राईट्स, कन्स्ट्रक्शनचे राईट्स घेत आहात, असे डॉक्युमेंट वेबसाईटवरती रजिस्ट्रेशनच्या वेळेस अपलोड करणं गरजेचं आहे. या पद्धतीने अप्लाय केलेले रजिस्ट्रेशन रेरा रजिस्ट्रेशनच रेरा अथॉरिटी आता अप्रूव्ह करणार आहे. हे सगळे डॉक्युमेंट्स लिजिबल असणं, म्हणजे योग्यरित्या स्कॅन केलेले असणं आणि ते डाउनलोड केल्यानंतर अथॉरिटीला विजिबल झाले पाहिजेत, अशा पद्धतीने अपलोड करून तुम्ही रेरा रजिस्ट्रेशनसाठी अप्लाय करू शकता. असेच ॲप्लिकेशन आता अप्रूव्ह होतील.